जय हिंद, जय महाराष्ट्र पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून नवीन एका व्लॉग मध्ये. आणि आज आपण करणार आहोत एक विचित्र असं चॅलेंज. आणि जर या अगोदर तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीचं मेंबर व्हावं. जास्तीत जास्त मित्रांनो लाईक करा. तर चला तर आपण आता आपलं चॅलेंज सुरू करूया. तर गाईज, आता आपण घेतलेल्या या व्हाईट कलरच्या स्ट्रीप आणि ह्याच्याने आपण आता आपण तिघांचे सुद्धा हात बांधणार आहोत. ये सुटला ना पाहिजे तुझं. मला या माणसावर मला जरा पण भरोसा नाही, पण दगा देणार नाही तर माहिती आहे. बरोबर, मला पण म्हणणार. तर गाईज, आता आमचे झालेले आहेत सर्वांचे हात बांधून आहे बघा. तर मित्रांनो, आता आपण करणार आहोत ओरिओ बिस्किट फोडणार आहोत. 1 2 3 स्टार्ट. तुझा फायनली फोडलं आहे. तुझ्याकडे अजून फुटलेला नाहीये. मित्रांनो, हे चॅनल बघून मला ते ना डॉगीची आठवण आहे. डॉगी पुढला फायनली मी इकडे पडलाय. मा खाऊन झालं आहे. तुझ्या या चॅनलमध्ये हरलेला आहे. पहिला कोण आला तर तुम्हीच सांगा, अनिकेतमध्ये आणि माझ्यामध्ये. तुझा पोट लवकर गंदा. मी पण करतो. एक आहे का? हाय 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 मरे. हे या जनावरांना सगळं खाऊन टाकलं. बघा खाय बघ. तू गंदा काय दिवस खाय बघ ना. तर आता आपण करणार आहोत फ्रुटी चॅलेंज. चॅलेंज नंबर 2. 1 2 3 स्टार्ट. गो. तुझं तसला बोलायचं.
फुटलेली नाहीये फ्रुटी. आणि यस यस. हा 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 तोड. हा तसं टोचे मार. बदक कसा टोचे मारतो. सुजल. चलो नाही ये सही. आणि घेतलं फोडले. सुजल तू पण तसंच फोड. चल माझी तर संपली यार. गाईस फायनली घाम निघालाय कारण दुपारचा टाइम आहे आणि ऊन खूप लागतंय. सुजल फोड. सुजल असं. अनिकेतने सेकंड क्रमांक आणि सुजल आपला थर्डवरच राहिलेला आहे. फास्ट हॅपी. हा पप्पाची 90 आठव मार. गाइस फायनली तोड बोल प्रेमाने. डन खाली बस. अशा प्रकारे रोहन दादाला 1 पॉइंट आणि अनिकेतला 1 पॉइंट झालेला आहे. सुजल अशा प्रकारे सुजल हरलेला आहे आणि सुजल खाणार आहे. तर मित्रांनो आता आपण करणार आहोत चिप्स चॅलेंज आणि हा आपला चॅलेंज क्रमांक आहे 3रा. 1 2 3 स्टार्ट. घंटा वर हट. गाइस करो डॉगीची पिल्ली देते. लय मुश्किल आहे गाईज. प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. त्याचे मुलगा काय अरे एका जागीने पोड. ते पप्पी घेतं का त्याची काय करता समजा नाही. मित्रांनो माझ्या नाकात पेपर गेला म्हणून झुमा लागला माझ्या. तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा की चिप्स मधला विनर कोण आहे, फ्रुटी मधला विनर कोण आहे आणि ओरिओ बिस्किट मधला विनर कोण आहे हे प्लीज तुम्ही कमेंट करून सांगा. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड अशा प्रकारे तुम्ही कमेंट करून मित्रांनो सांगा.
लाडू फुटत नाही. जाऊ दे, लहान पोरगा आहे मित्रांनो. जमलं केलं रे बाबा. तर गाईज आता आपण करत आहोत 4th चॅलेंज. प्लीज व्हिडिओ. तर भावांनो, अजूनही तुम्ही बघू शकता आमचे हात असे अजून बांधलेले आहेत, अजून सोडलेले नाही आहेत. आणि आता आपण करणार आहोत शेवटचा चॅलेंज, ते म्हणजे थम्सअप चॅलेंज. तर आता आपण चॅलेंज सुरू करतोय. 1 2 3 स्टार्ट. थांब कराय. मी हरणार आहे असं वाटतंय मला. मला माझ्या मध्ये जायचं. परत पडली मोठा. त्यांचं पूर्ण उडणार आहे बरं. सावकाश पडा तुम्ही, मला काय तर मी चित्तर आहे. अरे माझ्या पोटामुळे ना मला घेता येत नाही. घंटा जिंकलेला आहे. विगर. बॉटल तर कुठले आहे? सुजल सुजल नाही. अशा प्रकारे रोहन दादा जिंकलेला आहे. सुजलचा थोडा आता थम्सअप बाकी आहे. तर भावांनो, तुम्हाला जर आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर भावांनो, आता खूप थकलेलो आणि आता भेटूया डायरेक्ट पुढच्या चॅलेंजमध्ये. व्हिडिओ आता आपण इथे स्टॉप करतोय. बाय बाय मित्रांनो.